कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. काळी न्हंयवेल्या नवीन पुलाच्या कामासाठी क्षेपणास्त्रासारख्या पाईपचो वापर. कारवारात काळी न्हंयचेर उभारच्या नवीन पुलाच्या कामाची पूर्वतयारी जोरात सुरू असून पुला लागीं उभारची क्षेपणास्त्रासारखी दिसची लोखंडी पायपा लोकांचे लक्ष वेधून घेता. सुमार 50 फूट लांबीच्या टोकदार पायपा पुलाच्या कामासाठी वापरते असतात. IRB कंपनी खंयच्या नवीन काळी पुलाच्या उभारणी पयले तात्पुरत्या पुलाचे काम सुरू केले असा. मोठी क्रेन सोपेपणान हलोवचे खातीर ही पायपा न्हंयत खोल गोलाकार पद्दतीन रोवन तांचेर तात्पुरतो पूल उबारते असतात. हो पूल क्रेन उबारसाठी प्लॅटफॉर्मा सारको वापरतलो. दरम्यान पुलाच्या मजबूती खातीर काम सुरू असून न्हंयतली माती आणि खडकांची तपासणी सुरू असा. सुमार 44 मीटर खोल पर्यंत बोरिंग करून भूगर्भीय चाचण्या घेतली असतात अशी माहिती IRB अधिकाऱ्यान दिली. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था दिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. गोकर्ण हिंगा सीताराम लक्ष्मण मंदिरात शाकल ऋग्वेद संहिता महायाग संपन्न. कारवार. गोकर्ण हिंगा मुख्य समुद्र किनारा लागी आशिल्ल्या सीताराम लक्ष्मण मंदिरात लोक कल्याणासाठी आयोजित शाकल ऋग्वेद संहिता महायाग यशस्वीरित्या संपन्न झालो. 8 दिवस चालू आशिल्ल्या या धार्मिक कार्यक्रमात चतुर्वेद पारायणासोबत वेगवेगळे वैदिक आणि दैवी विधी पार पडले. महायागाच्या अखेर दिवसाक पूर्णाहुती, प्रसाद वितरण आणि भाविका खातीर अन्न संतर्पण झाले. या पवित्र यज्ञाचे आयोजन बालचंद्र दीक्षित हेमगेल्या नेतृत्वासकल झाले. हरिहरेश्वर वेद विद्यापीठाचे विद्यार्थी आणि अन्य स्वयंसेवकांन या कार्यक्रमासाठी सहकार्य केले. विश्वनाथ भट भास्केरी हेमगेल वतीन अन्नदान सेवा पार पडली. या महायागासाठी मोठ्या संख्येन भाविकांन उपस्थिती लायली. होन्नावर शरावती पुलाचेर भीषण अपघात, दुचाकी स्वाराचो मृत्यू. कारवार. होन्नावर हिंगा शरावती पुलाचेर जाल्ल्या भीषण अपघातात दुचाकी स्वारांचो जाग्यारच मृत्यू जाल्लो घटना घडली. या अपघातात
गुंडबाळ मुट्टा हांचो जॉन लुईस वय 61 हेमगेलो दुर्दैवी अंत जालो. जॉन लुईस हे नुस्त्या विक्रीचे वेवसाय करताले. ते कासरकोड हिंच्यान नुस्तें घेवन दुचाकी वयल्यान परत येते आसतना हो अपघात घडलो. मेळिल्ल्या म्हायतीनुसार शरावती पुलार गॅस टँकराक ओव्हरटेक करचो प्रयत्न करता आसतना जॉन लुईस हेमगेली दुचाकी टँकरा सकयल अडकली. ह्या कारणान तेमी गंभीररित्या जखमी जाले. अपघाताची तीव्रता इतली आशिल्ली की तेमगेल्या पांयाचो तुकडो जालो आनी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव जाल्ल्यान तेमगेलो मृत्यू जालो. घटनेची म्हायती मेळटाच पोलीस घटनास्थळार दाखल जावन फुडलो तपास सुरू केला. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.